राष्ट्रवादीचे एक प्रमुख नेते अजित पवार हे भाजपच्या संपर्कात आहेत आणि ते भाजपसोबत जाण्याची शक्यता आहे अशा स्वरूपाच्या बातम्या गेले काही दिवस सुरू होत्या। या चर्चांवर अजित पवारांनी काही दिवस कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही आणि त्यामुळे या चर्चेला आणखीनच बळ मिळालं। पण अखेर अजित पवार माध्यमांसमोर आले आणि त्यांनी या सर्व अफवा आहेत असा दावा केला। पण या दरम्यानच्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये अनेक घडामोडी घडल्याचं आता समोर येत आहे। अजित पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय तुर्तास पुढे ढकलला आहे का? भाजपला सोबत फक्त अजित पवार हवेत की संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस हवी आहे? असे अनेक प्रश्न चर्चेत आले आणि याचबाबत ठाकरेंचे खास शिलेदार संजय राऊत यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे। लोकमत डिजिटलचे संपादक आशिष जाधव यांना दिलेल्या विशेष मुलाखतीत संजय राऊत यांनी हा गौप्यस्फोट केला आहे। राष्ट्रवादीमधील काही नेत्यांवर पक्षासह भाजपसोबत येण्याचा दबाव आहे आणि त्याबाबत पक्षात चर्चा देखील झाली अशी माहिती खुद्द शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना दिली असं संजय राऊत यांनी म्हटलंय। भाजपनी अजित पवारांना ऑफर दिली असू शकते की नाही, भाजपनी अजित पवारांना सांगितलं की शरद पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेसच तुम्ही आमच्या सोबत या आणि नसेल होत तर मग तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा, असं काही झालं असेल? मला असं वाटत नाही। शरद पवारांनी स्पष्ट सांगितलंय, मी त्यात माझ्या लेखात म्हटलंय। होय, की मला काय सांगितलं मी लिहिलंय की त्यात मी काहीच लपवलं, ऑन कॅमेरा आम्हाला ऐकायचं नाही। ते असं म्हणाले की नक्कीच आमच्या काही लोकांवर दबाव आहे की पक्ष म्हणून या, सगळे या। आणि त्यांना पवारांनी सांगितलं की मी असा निर्णय घेऊ शकत नाही पक्ष म्हणून, की अख्खा पक्षच घेऊन आपण भाजपबरोबर जायचो हे शक्य नाही। हे त्यांनी उद्धव ठाकरेंसमोर सांगितलं आहे, त्याच्या आधी मला वारंवार सांगितलेलं आहे। मग पवार साहेबांनी असं म्हटलं की आमच्या काही लोकांना प्रचंड त्रास होतो, त्यांच्या कुटुंबाला त्रास होतो, मुलं सुना नातवंडांना त्रास होतो, त्यांना वारंवार बोलवलं जात आहे चौकशीला, लोक त्याच्यामुळे मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होत आहे। त्या माझ्या सहकाऱ्यांची एक भूमिका आहे की आपण एक निर्णय घेतला पाहिजे या त्रासातून वाचण्यासाठी, आपण एक पक्ष म्हणून निर्णय घेऊया। पण मी त्यांना सांगेन की पक्ष म्हणून निर्णय घेणार आम्ही लढू, आपण लढत राहू, जसं उद्धव ठाकरे लढत आहेत असं म्हणतात ते, तसं आपण लढू, सगळ्यांनी एकत्र लढू आणि हा त्रास संपवू। 2024 नंतर हा त्रास संपून जातो। तरी जर या त्रासाचा कडेलोट होत असेल असं वाटत असेल, कुटुंब तुमची भरडली जात असतील आणि त्यातून तुम्ही काही निर्णय घेणार असाल, तर हा तुमचा व्यक्तिगत निर्णय, पक्ष तुमच्या निर्णयात सामील नाही, अशी भूमिका जर एक पक्षाचा प्रमुख घेतो तर त्याचं स्वागत करायला पाहिजे, हे त्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं। हो, आम्ही होतो ना, आणि यात लपवण्यासारखं काय आहे?